आवयाने आपल्या दुआतांनी संसारांची काढले सुखी ताणी काय देते सामावले मुखी या ते बाळपणागे रुजून गोल मोतुरावती जाता तुझी ते कोण ऐका ताताच्या आवया चोटुकी जोल मोतू जाओ या सुतेत नाईक घोडी जगना काय काजार करून गारान काठात ओढी एक पाल सुखची ओढण्याची कोंब कोसतात मोडी कोण बिगोटाची कोंगामची गोरी घेतली गोडी गातो समाय चिट घालून तुये जोनी गोरचे घेता पातळी भिसाता धुतून तुळेची कोई जाता देवची तेले काय म्हण विचारल्यार नको ते म्हण सांगून घेता इतले खऱ्याच पेराचीर पयलो कुम्या घेता एक काजार केली नाचे गोमट्याक बांधून दाये तूप रांदू गोवाक सांगता रांदूंक किर्याद जाये ताच्या लागी गोडोना देऊंक दिवंक आलोन पाये ताका माय ताका किर्यादूय दिवचे पडले तुये काजार पोरीच्या पोड्या चिडवाचे कोई दादीची पोरी सुट्या सात मोठी काय ते ताची पोरी आवयता पासून पुरी गोल मोल्यार दूध आपले दिताली खूत आता ते एकलें जातूच घालतात लातांतले दूध आगल्याचे काय ते आमच्या दोयांचेर नियता सारखे दादीर काजार जाऊन ती बोलायके नियता आतांची नेंदी ताच्याची वावरात पियता एक दिसातान गेल्यार भूत साणीक पोटाडून पियता